हाय नमस्कार. कसे सगळे बरे आहेत ना? झाली का होळी रंगपंचमी खेळून? तर बघा आमची तर रंगपंचमी काय बारामतीला गेल्यावर पूजन सगळं मला भिजवून काढलं. आधीच तिने सगळा प्लॅन करून ठेवला होता भिजवायचा. दुपारपासून वाट बघत होती, मला जायला जरा उशीर झाला तर तोपर्यंत वाट बघत होती. भावड्या तर मला लागत आहे तुझी वाट बघून बघून पूजन त्या गॅलरीत 2 झोपा काढल्या तरी तुझा यायचा तपास नाही. तर असू द्या, काय नाही, झाली आमची रंगपंचमी चांगली झाली. आणि रंगपंचमीचा व्हिडिओ काढायचा आहे त्याच्यामुळं स्वीटीला पांडुतात्याने तिथं ठेवून घेतले. मला पण थांब म्हणत होता पण मी नको म्हणलं, कारण आहे ना इथं आपल्या रानातला गहू सगळा वाळून गेला आहे, ती गहू काढायचा आहे. तर काढण्यासाठी मी आणि दाजी वडाताण करून काल आलो इकडे जिंतीला. पण कालपासून त्या मशीनवाल्याकडे दाजी जाऊन आलं, फोन करतात पण ते आलोच म्हणतात, काय अजून यायचा तपासच नाही. आज दुसरा दिवस उगवला. सकाळ सकाळ आज पण फोन केलेला तर त्यांनी सांगितलं 4 वाजोस्तोवर येतो म्हणून. आता आज पण काय करतात काय माहिती. लवकर आले तर गहू काढून घेता येईल, कारण गहू सगळा आपला वाळून गेलेला आहे. आता इथला वाळला आहे, तिकडच्या साईडचा नाही वाळला अजून, पण इथला करून घ्यायचा आहे. तर मशीन येते का नाही काय माहिती. नंतर हे आबाळ ही येते, पाऊस, त्याच्यामुळं मागच्या 2 दिवसात आलता बघा. आता ह्या 2 दिवसात काहीच नाही. पण ही बघा आता जर मशीन जरी आली ना तरी मला ना इथला एवढा समोरचा गहू दिसतोय ना, ह्या गव्हाच्या याच्यात आहे ना मध्ये आंब्याची रोपं येतं. तुम्हाला तर दाखवलेत मी मागच्या वेळेस आंब्याची रोपं आपली तिथं पाणी ही घालताना. तर ती रोपं आहेत त्याच्यामुळं तिथला गहू तेवढा मला कापून घ्यावा लागेल, कारण तिथं जर मशीन आली तर ती सगळी रोपं मोडून जात्यान. त्याच्यामुळं आता ती गहू मला कापून घ्यायचं आहे. 4 वाजता मशीन येणार आहे असं दाजींनी सांगितले. तर तेवढा गहू मी आधी कापून घेणार आहे आता. आणि ती गहू कापायच्या आधी ना आता हे बघा ऊन झालंय सगळं ना, तर म्हणलं एखादा नारळ आणावं काढून आणि त्याचं पाणी पिवावं. तर आता मी चालले नारळ पाडायला. तर चला, नारळ पाडायचं काय अवघड नाही, दगडांनी पाडायचं नाही किंवा असंही काय करायचं नाही. ती बांबू आहे ना, तिथं बांबूला स्वीटीने इळा बांधून ठेवला आहे. तर त्या इळ्याने फक्त असा खाली ओढायचा आहे, लगेच नारळ निघतोय तुटून. तर आता मी चालले नारळ पाडायला. चला, दाजी पण नाही तर घरी आणि स्वीटी पण नाही, एकटीच बसली होती. तर बसल्या बसल्या म्हणलं गहू कापून घ्यावा. हे बघा ही जांभळीला कौर इतका आलाय ना, अशी जांभळं येतात ना, लय जांभळं येतात. ही बघा गच्च भरलाय कौर. तर असू द्या, ही झेंडूची फुलं अशी आलेत बघा मस्तपैकी. आणि ही गहू बघा ही सगळा वाळून गेलाय. तर आता ही एवढा कापायचा आहे मला. आणि ही बघा ही अशी आंब्याची झाडं येते याच्यात, त्याच्यामुळं इथं काय ती मशीन आणता येत नाही. आणि ही कारल्याचं बी लावलं होतं मी, कारल्याची रोपं म्हणायला लागली होती. कारल्याचं बी लावलेलं उगवलेत. आणि ही बघा इथं ही नारळाचं झाड आहे, असं नारळ आहे त्याला थोडंसं आलेलं. तर आता एक नारळ पाडायचा आहे. आणि ही बघा ही बांबू आहे, तर ह्याला असा स्वीटीने इळा बांधलेला आहे. तर आता मी नारळ पाडते. ही बांबू एका हातात काय झेपणार नाही मला, त्याच्यामुळं मोबाईल ठेवून दोन्ही हाताने नारळ पाडते, बघते निघतंय का. तर बघा आता असा ही नारळ काढलेला आहे मी त्या इळ्याने पाडून. तर आता घरी जाऊन आहे ना याला फोडते. आता बघा नारळ घेऊन आले घरी आणि ही कोयता आहे ना, तर ह्या कोयत्याने मी नारळ तोडलेला आहे. तर नारळ आहे ना बघा ही असा तोडला आहे मी, हे बघितलं का. लय जीव खाल्ला ह्याने, लवकर तुटलाच नाही, बळबळ असा तोडून काढला आहे मी. तर आता ही जरा पकलेला आहे आणि याच्यात पाणी किती निघतंय बघू आता. तर याच्यातलं पाणी मी काढणार आहे ह्या ग्लासमध्ये. तर बघते किती पाणी निघतंय ती. आणि याच्यात मलाई कशी झाली, एकदम निबार झाली का कवळी आहे काय माहिती. तर कवळी मलाई खायला मला जरा जास्त आवडती, निबार झालेला नारळ नाही आवडत, त्याच्यामुळं कवळीच निघावं याच्यात. तर चला आता मी पाणी काढते, बघू किती पाणी निघतंय ते. तर बघा आता मी नारळातलं पाणी काढलेलं आहे आणि पाणी ही बघा एवढं निघलं, 1 पाऊण ग्लास निघलेलं आहे पाणी. तर आता प्यायला फक्त मी एकटीच आहे, माझ्यापुरतं बाद झालं एवढंच. आणि पाणी पिल्याच्या नंतर आता ही नारळ मी फोडणार आहे.
आतमध्ये कसा निघतोय दाखवते तुम्हाला. पण त्या उन्हातानाचं नारळ पाणी प्यायला कसं लागतंय बघते. तुरट लागतंय का गोड लागतंय? गोड लागतंय. चांगला पकलेला नारळ दिसतोय या. चांगलं लागतंय पाणी. तर या उन्हातानाचं नारळ पाणी प्यायला. हे बघा कसलं ऊन पडलं या. हे गहू कापायचा आहे व्हायलाच. नको वाटतंय कापायला, लय ती कडकड करतं या. असा वाळून गेलाय ना आणि उन्हाचा अजून जास्तच वाळलाय. त्याच्यामुळं ती कसा कापता येईन काय माहिती आता. बघू तरी पण कापावं लागणारच आहे, नाहीतर तेवढा गहू वायाला जाईन. नारळ खाते आणि मग जाते कापायला. ही पण नारळ अजून तोडायचा आहे. याच्यात अजून कसा नारळ निघतोय काय माहिती. कावळा निघतोय का निबार निघतोय तुम्हाला नक्कीच दाखवते. बघा थांबा. तर बघा नारळ कसा निघला असं दाखवते तुम्हाला मी. तर नारळ आहे ना हा असा निघलाय एकदम कवळा कवळा. मला जसा आवडतो ना तसाच निघलाय बघा, एकदम कवळा. आता ही मी मस्तपैकी खाणार आहे. पण याच्यातला आहे ना अर्धा भाग आहे ना तो मी दाजींसाठी ठेवणार आहे बरं का. दाजी आल्यावरती खात्यान. आलो म्हणले, मशीनला घेऊनच येतो म्हणलेत. तर मशीनला घेऊन यायला नाही म्हणलं तर अजून 2-4 तास दाजींला लागणार आहेत. तरी पण मी याच्यातला अर्धा भाग दाजींसाठी ठेवणार आहे आणि अर्धा भाग मी खाणार आहे. कारण दाजीन मीच आहे तिथं, स्वीटी अजून तिकडंच आहे. पांडू तात्याला विचारलेलं झाली का शूटिंग, तात्या म्हणला झाली. तर स्वीटी बहुतेक आज येईल. आणि हा जसं की नारळ पाणी शरीरासाठी चांगलं असतं उन्हातानाचं मी म्हणले, तसंच उन्हातानाचं काळजी घ्या. बाहेर जास्त हिंडू नका उन्हातानात आणि बाहेरचंही जास्त खाऊ नका. कारण बाहेरच्या खाण्याने आणि ह्या उन्हाने, आता उन्हाळा चालू झाला आहे, ह्या उन्हाने दुखणी येतात, माणसं आजारी पडतात. तर स्वतःची काळजी घ्या, आपल्या लेकरा बाळांची काळजी घ्या, त्यांना जास्त उन्हात खेळून देऊ नका. तर चला बाय. जेव्हा दाजी येत्यान तेव्हा मशीन पण येईल. नंतर मी मशीन आलेला आपला गहू केलेलाही कसा गहू काढते ती पूर्ण ब्लॉग बनवणार आहे. तर तो ब्लॉग उद्या बघा. आतासाठी बाय.